महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीत जोरदार रस्सीखेच. महायुतीला 24 तर महाविकास आघाडीला 23 जागा. एबीपी माझा सी वोटर सर्व्हेचा अंदाज. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात भाजपला सर्वाधिक 17 जागा, पण दोन पक्ष सोबत घेऊनही फायदा नाही. ठाकरेंच्या शिवसेनेला 9 तर शिंदे गटाला 6 जागा मिळणार. कमी जागा लढवूनही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलं यश, काँग्रेसलाही फायदा, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा मिळण्याचा अंदाज. कर्नाटकसह दक्षिण भारतात भाजपची मुसंडी. आंध्र तेलंगणामध्ये भाजपला मोठं यश मिळण्याची शक्यता. तमिळनाडू केरळमध्येही खातं उघडणार एक्झिट पोलचा अंदाज. इंडिया आघाडी देशात 295 अधिक जागा जिंकेल. इंडियाच्या बैठकीनंतर खरगेंनी व्यक्त केला विश्वास, तर एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसही सहभागी होणार. पुणे अपघात प्रकरणामधील अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या जागी आईनं स्वतःचं रक्त दिल्याची कबुली. शिवानी आणि विशाल अगरवालनं कट रचला, मुलगाच गाडी चालवत असल्याचीही कबुली. अपघात झाल्यावर स्थानिक आमदारानं पोलीस स्टेशनमध्ये जाणं स्वाभाविक. सुनील टिंगरेंवरील आरोपांबाबत अजित पवारांचं वक्तव्य. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.